नमस्कार, स्वागत आहे तुमचे फेमस मालवणी कट्ट्यामध्ये। आज आपण दह्याची कढी कशी बनवायची हे पाहूया। त्यासाठी आपण इथे 100 ग्रॅम दही घेतलेलं आहे। आपण हे एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेऊया। आपल्याला हे फेटून घ्यायचं आहे। छान असं फेटायचं आपल्याला। यामध्ये आपण अर्धा ग्लास पाणी टाकूया। छान असं मिक्स करून घेऊया। हे बघा, या प्रकारे आपल्याला बनवायचं आहे। कढीला घट्टपणा येण्यासाठी आपण इथे बेसनचा वापर करणार आहोत। आपण एका मोठ्या बाउलमध्ये 2 चमचे बेसन घेऊया। आता आपण ह्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून ह्याच्या गुठळ्या मोडून घेऊया। छान आपल्याला फेटायचं आहे। हे बघा, या प्रकारे आपल्याला बेसन फेटून घ्यायचं आहे। आता आपण कढीला छान फोडणी देऊया। त्यासाठी गॅस ऑन करूया। त्यावरती एक टोप ठेवूया आणि त्यामध्ये छोटे चमचे 2 तेल टाकूया। तेल आपण थोडंसं गरम करून घेऊया। आपलं तेल छान गरम झाले। त्यामध्ये आपण अर्धा चमचा बारीक मोहरी टाकूया। अर्धा चमचा जिरं टाकूया। इथे आपण 4-5 लसणीच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहे, ते टाकूया। कढीपत्ता टाकूया। छान असं परतून घ्यायचं आहे आपल्याला। चिमूटभर हिंग घेतलेला आहे, तो टाकूया। हळद टाकून घेऊया। परतवून घेऊया। आपली फोडणी छान तयार झाले। आपण जे दही घेतलंय, हे बघा, आपण फेटून घेतलेलं दही आहे, ते टाकूया फोडणीला। परतवायचं आपल्याला। ह्यामध्ये आपण अर्धा ग्लास पाणी टाकूया। गॅस आपण मोठा ठेवूया आणि छान अशी उकळी काढून घेऊया। हे बघा, छान अशी उकळी आलेली आहे। आपण ढवळून घेऊया। हे बघा, हे असं पातळ पातळ दिसतंय। तर आपण त्यामध्ये घट्ट होण्यासाठी 2 चमचे आपण बेसन फेटून घेतलेलं आहे, ते आपल्याला अलगद असं सोडायचं आहे। हे बघा, एका हाताने आपल्याला असं सोडायचं आहे आणि असं ढवळत राहायचं आहे। हे बघा, घट्ट होतंय।
आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया. मिक्स करूया. इथे आपण 2 हिरव्या मिरच्या अशा मधून अशा चिरून घेतलेल्या आहे अर्धवट. हे बघा, ते टाकूया. छान अशी आपण उकळी घेऊया त्याला. हे बघा, छान अशी उकळी आलेली आहे. कोथिंबीर टाकून घेऊया आपण. मिक्स करून घेऊया. हे बघा, आपली इकडे दह्याची कढी छान तयार झालेली आहे. आता आपण गॅस बंद करूया. ही रेसिपी तुम्ही घरी नक्की बनवा. रेसिपी आवडली असेल तर आपल्या फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका.